मी अजय बारी, कॅलिग्राफी आर्टिस्ट. आज आपण बघणार आहोत प वेगवेगळ्या रूपात वेगवेगळ्या माध्यमात कसं लिहू शकतो. सर्वप्रथम मी इथे प्रॉपर कॅलिग्राफी टूल्स घेतलेला आहे. आपण इथे वेगवेगळी माध्यमे घेऊन प हे अक्षर लिहू शकतो. मी लाकडी चाकू घेतलेला आहे. याची पकडण्याची पद्धत बघा. तुम्ही वेगवेगळ्या माध्यमात वेगवेगळ्या टूल्सने सुद्धा लिहू शकतात. हा टूल्स मी तयार करून घेतलेला आहे आईस्क्रीम स्टिकपासून. तुम्ही बघू शकतात की मी त्याला मध्ये एक छोटा कट दिलेला आहे आणि याचा कट 45 अँगलने देवनागरी लिपी टूल्स सारखा तयार करून घेतलेला आहे. यामुळे तुम्हाला अजून एक वेगळा इफेक्ट मिळेल. परत इथे आपण अजून एक आईस्क्रीम स्टिक घेतलेली आहे आणि मी त्याला हाताने तोडून घेतले. त्यामुळे त्याला एक रफनेस आलेला आहे. त्यामुळे काय होईल, लिहिताना एक टेक्स्चर तयार होईल आणि त्यातून अजून एक छान कॅलिग्राफी निर्माण होईल. परत या ठिकाणी मी कॅलिग्राफी टूल्स बनवून घेतला आहे. हा टूल्स तुम्ही घरच्या घरी बनवून कॅलिग्राफी लिहू शकतात. याला तुम्हाला कुठलेही चार्जेस लागणार नाही. प हे लेटर मी क्रिएटिव्ह पद्धतीने लिहित आहे. तुम्हाला इंग्लिशमधील गॉथिक लिपी माहीत असेल तर त्या टाईपमध्ये हे प लेटर्स मी लिहिले आहे. त्याचे शेप्स वेगळे असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी हा -45 अँगलला पकडून हे लेटर्स लिहिलेले आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि कमेंट तर जरूर करा, कारण तुमच्या कमेंटने मला मोटिवेशन मिळते. आणि हो, पुढील भाग बघण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा. थँक्यू.